वाटोळा होते त्या कोरोनाचा. अरे तो कोरोनाचा कमी होता त्याच्यात या चक्रीवादळीला. नाहीतर काय, यावर्षी पण खपनत नाही वाटतं आंबे. अरे खपनत नाही, 7-8 पेटी घेतली ते तरी संपाक होय. नाही तर यावर्षी धंदो घाट्यात काय खरा नाही. सरकार काय मदत करीत अशी काय आशा वाटत नाही. बघून गेले आणि पोस्टकार्ड मोडलो कामाच्या. हॅलो. हा दिन्या. हा बोल ना संजय. अरे कसा आहेस? अरे म्हणला आमचा काय चालला. अरे तू आंबे विकतोस ना रे? आंबे या बघ, या वर्षी पुण्या मुंबई पासून आंब्याची डिलिव्हरी दिलंय मी. काय सांगतोस? अरे म्हणजे अरे मला पण थोडे आंबे हवे होते रे. काय तुका आंबे होय? या बघ माझ्याकडे ना 2,500 रुपयापासून 5,000 रुपयापर्यंत A1 क्वालिटीचे आंबे असत. एवढे पिवळे पिवळे धम्मक. 5,000? अरे पैशाचा काय घेऊन बसलं, मग गुगल पे कर. अरे नाही तसं नाही रे. अरे आता आरा भरा काय बोला नको. तू किती हजाराची पेटी पाठवू ती सांग. 3,000 मधले. 3,000? या बघ तुका ना संध्याकाळच्या लक्झरीवर 3,000ची पेटी पाठवून देतोय. अरे ऐकून तरी घे पूर्ण. अरे आता काय. अरे ती 3,000ची पेटी मधले मला 1.5 डझन आंबे माका पाठव. 1.5 डझन आंबे? एवढे आंबे खातोलस तू? जास्त झाले काय? एक काम कर, 1 डझनच पाठव. फोन ठेव कुत्र्या. आईला का 1 डझन आंबे होईल. गोळा होऊन दे यांचा.